नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करू इच्छितो। आज आलो आहे मी रानामध्ये, गुरं घेऊन आलो आहे। तर बघूया आपण काय आजची व्हिडिओ कशी बनते ती। तर मी तुम्हाला दाखवतो की आज काय स्पेशल व्हिडिओ आहे। तर सध्या स्टार्टिंगला मी सांगतो की व्हिडिओमध्ये खूप जरा माहितीशी व्हिडिओ बनणार आहे। जर कोकणामध्ये माझे बांधव असतील त्यांना खूप काही लोकांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी खूप उपयुक्त व्हिडिओ ठरेल। तर व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कशी वाटली। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर दाखवतो मी स्टार्टिंगला तुम्हाला की मी आलो आहे गुरं चारायला। तर विचार केला की एक चांगली व्हिडिओ म्हणजे आपण बनवूया एक व्हिडिओ। तर दाखवतो मी तुम्हाला स्टार्टिंगला की मी गुरं चारायला आलो आहे। माझी गुरं आहेत, दाखवतो जवळून दाखवतो। ये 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 ही गाय आहे माझी, कशी आहे बघा। खूप चाटते, तिला चाटायची सवय आहे बघा। तर एकदम मायालू आहे, बोलवले की लगेच येते। चल ये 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 बघा, बोलवले की लगेच येते। गाय आहे माझी। आता दाखवतो तुम्हाला मी। ते दोन बैल आहेत, ते पुढे गेले। हे बघा, ही कशी पाठण्या येते बघा, हे बघा कशी पाठण्या येते, माणसाला लगेच ओळखते ती। हे बघा, हे दोन बैल पुढे गेले, त्यांना मी इकडे दाखवतो आणि व्हिडिओ आपण चालू करूया। ते आता निघतील, घरातल्या घराला जायला निघतील। हो हो, चलो तिकडं, चल हो तिकडं, चल कंटा। एक साईडला वाहन आहे, तर एक साईडला कुंपण केली नाही, नाहीतर ते कुंपणीतून बाहेर जातील। त्यामुळे मी ह्यांना इकडे हाकलतोय। चला वर ये वर, चल त्यांच्यासोबत ये गाडी खाली। तर गुरे तर तुम्ही माझी बघितलीच आहात। तर आता दाखवतो मी तुम्हाला की एक व्हिडिओची मेन काय उद्देश आहे। तर आपल्या जंगलामध्ये कोकणामध्ये अशी एक वनस्पती आहे ज्याच्यातून कोकणी माणूस उत्पन्न घेऊ शकतो। तर मी तुम्हाला दाखवतो की ती वनस्पती कोणती आहे। त्या वनस्पतीची मागणी खूप आहे आणि त्याचे उपयोग पण खूप आहेत। जसे की आपल्या दाढ दुखणे, पोटाचे आजार कोणते पण, आणि कावीळ, अजून भरपूर आजारांवरती उपयुक्त आहे ती। पण मी आता सांगायला मला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी नेमकेच सांगितले। चला, त्यांचा काय चरायचा टायमिंग आहे, त्यामुळे त्यांना चरू दे। आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया। तर मी तुम्हाला दाखवतो की ती वनस्पती अशी आहे। तिचं नाव आहे, तुम्हाला लगेचच नाव पण सांगतो आणि दाखवतो पण। जंगलामध्ये आहे मी। वनस्पतीचे नाव आहे वावळुंगी नाव आहे। तर कोकणामध्ये बरेच लोकांना माहीत नाही की याचं दर काय आहे आणि याची मागणी काय आहे आणि याचा उपयोग काय आहे। तर हे बघा, हे असे फळ असतात या वावळुंगी या झाडाचे। आमच्या इकडे या वावळुंगीच्या झाडाची होलीमध्ये आमट्या म्हणजे
घरी न्यायचे आहे आणि घरी नेऊन उन्हातमध्ये सुकवायचे आहेत आणि उन्हामध्ये सुकवून ते चांगले सुकले ना की त्याचा मग आपल्याला चांगला दर पण मिळतो आणि तो दर मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळेला मी सांगतो की वावळुंगी आहे खूप उपयुक्त आहे आणि याची पिकलेली फळं अशीच खाल्ली ना तरी आपल्या पोटाचे आजार कमी होतात किंवा कोणतेही आपल्याला आजार होत नाही. तर मी काढतोय 4-5 पिकलेले काढतोय आणि तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा असे पिकलेले आहेत ते खाल्ल्याने आपलं थोडं गोड लागतात थोडे तुरट पण असतात. तर व्हिडिओचा एकच उद्देश आहे की कोकणामध्ये जेवढे बांधव आहेत कोकणामध्ये राहणारे त्यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही कोकणात राहत असाल आणि रानामध्ये फिरत असाल किंवा घोडे वगैरे चालत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट असेल आहे. तर अशी वनस्पती जर तुम्हाला कुठे दिसली किंवा तुम्ही जर याचा सर्च केला ना जंगलामध्ये तर याला खूप डिमांड आहे. भरपूर जण त्याची मागणी करतात. तर बघूया आपण याचा दर तुम्हाला मी सांगतो. या टायमाचा 2021चा दर आहे आपल्याकडून चुकवून 400 रुपये पर kg मध्ये विकली जाते. तर 400 रुपये पर kg मध्ये भरपूर झाली. तसे पण पुढे मोठमोठे व्यापारी त्याचा जास्त दर लावतात कारण ही अशी वनस्पती आहे ज्याचा उपयोग अनेक अशा आजारांवरती केला जातो जसं की कावीळ अजून पोटामध्ये दुखणे पोटामध्ये दंत असतात ती साफ होण्यासाठी आणि जर आपली समजा दाढ दुखते किंवा दातामध्ये किडी झाली असतील तर ते ह्याचा पावडर जर थोडा खोकला आहे त्याची पावडर आपण पाण्यामध्ये मिक्स करून खाऊ शकतो आणि मग त्यामुळे आपले आणि शरीरासाठी पण हे उपयुक्त आहे. तर अशी जर वनस्पती तुम्हाला दिसली तर तुम्ही उन्हामध्ये सुकवून त्याचा दर स्वतः घेऊ शकता आणि उत्पन्न घेऊ शकता. तर आपल्या कोकणामध्ये भरपूर ठिकाणी अशी वनस्पती आढळते. तर बघूया बैल वरती गेलेत मी जातो आणि मी तर माझे बैल बघितलेच आहे आणि गाय पण बघितली आहे कशी आहे. तर मी आता सध्या कोकणामध्येच आहे आणि लॉकडाऊन असल्यामुळे मी त्यामुळे गावालाच थांबलो आहे. तर सध्या कामाचं होत नाही तोपर्यंत बघूया जायचं आहे 4-5 दिवसात मुंबईला. तोपर्यंत काय ना काहीतरी असावं तुमच्यासाठी नवनवीन. तर विचार केला की व्हिडिओ नवीन काढावी. काल परवाच एक नवीन व्हिडिओ टाकले ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन. नाहीतर माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ बघा. तर व्हिडिओ आता खूप लांबवली तर नाही आहे. तर बघूया आता गुरे चरतात माझी 3च आहेत 2 बैल आहेत 1 गाय आहे. तर चला आता मी बाहेर जातोय. कुंपण घातलेली आहे कुंपणीच्या बाहेर बघा कशी बघते. य चले ये ये य य तिला भूक लागली आता जाम कारण सकाळी लेट सोडलेली आहे. बघा कशी आहे तिला लय मायालू आहे खूप. बघा कशी चाटायला अंगाशी जवळ गेल्यावर तिच्या चाटायलाच लागते ती. तर मी आता कंपनीच्या बाहेर जातोय आणि व्हिडिओमध्ये खूप माहितीशीर आणि वनस्पती अतिशय मागणी या वनस्पतीला भरपूर आहे. तर तुम्ही जर कोकणामध्ये राहत असाल तर याही वनस्पती शोधून तुम्ही तुमचं चांगलं उत्पन्न पण घेऊ शकता. याचं पर kg 400 रुपये आपल्याला उत्पन्न भेटतो.
आणि पुढे पुढे गेलं तर याची किंमत खूप महाग आहे. ही 25 ग्राम 60 रुपयाला भेटते. तर विचार करा 1 किलोचे किती होतील. तर मी कुंपणीच्या बाहेर जातोय, थोड्या लांबून उडी टाकायला लागेल मला. कुंपण बघा कसे आहे. गुरं बाहेर यायला नको म्हणून अशी कुंपण केली जाते. जास्त ठिकाणी लोक करत नाहीत, पण आता आम्ही केले. कुंपण खूप कर्दीचे काटे असतात ना, त्यांची झाडं तोडून कुंपण तयार केली जाते. तर बघूया आपण. मी आता रस्त्यावर जातोय आणि आता गुरे चरून झालीत की त्यांना घरी न्यायची, एवढंच आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो? व्हिडिओ नक्की आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत राहीन. तर व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा, कारण तुमचा एक साथ मला खूप मोठी साथ असेल. त्यामुळे धन्यवाद व्हिडिओ माझी बघितल्याबद्दल. आणि चला तर मी आता व्हिडिओ स्टॉप करतो. तुमचा साथ एक साथ माझी लाख साथ असेल.